सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। अनेक वर्ष होमगार्ड सेवेत असणारे दोडामार्ग केरमधील पंकज देसाई यांना होमगार्ड सेवेतून काढून टाकण्यात आलाय। हा माझ्यावर अन्याय असून याची चौकशी करावी अशी मागणी पंकज देसाई यांनी केली आहे। माझं नाव पंकज तुकाराम देसाई। मी होमगार्ड सेवेत 2008 पासून 2017 पर्यंत कार्यरत होतो। त्यानंतर मला कुठल्याही प्रकारचा आदेश न देता होमगार्ड सेवेतून तुमची सेवा समाप्ती झाली असं सांगून पुनर्नोंदणी होणार नाही असं सांगून त्यांनी कमी करून टाकलं। त्यानंतर 2022 मध्ये हा असा आदेश आला आहे बघा की 31 मार्च 2022 चा आदेश आहे। जाब क्रमांक मासकार्य हा आदेशाचा नंबर आहे। या आदेशानुसार विचारपूस केली असता तुमची 2019 मध्ये लोकसभा निवडणुकीला तुम्ही हजर नसल्यामुळे तुम्हाला कमी करण्यात आले अशी खोटी माहिती जिल्हा समादेशक होमगार्ड नागेश परब यांनी दिली। त्यानंतर हा मी GR माहितीच्या अधिकाराखाली घेतला, परंतु देण्यासाठी ते टंगळमंगळ करत होते। तरी असून मी पुढील माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली असता ही माहिती त्यांनी खोटी देण्यात आली व विचारपूस केली असता तुम्ही बंदोबस्ताला नसल्या प्रकरणातून कमी करण्यात आलं असं सांगून हे बघा इथं बघा हे 2017 पर्यंत देण्यात आलेली आहे। अशी खोटी माहिती देऊन माझी फसवणूक केली, परंतु मला या आदेशानुसार सेवेत घेतलेलं नाही व 22 मध्ये हा 2022 चा आदेश आहे। त्यानंतर खोटी माहिती दिल्यावर मी हायकोर्टात अपील केलाय। आता हायकोर्टातनं मॅटकडे गेलाय। मॅटकडे जाण्यासाठी शासन टंगळमंगळ करत आहे, निर्णय देण्यासाठी टाळाटाळ करत आहे। या नागेश परबने अशी खोटी माहिती जिल्हा प्रशासकीय अधिकाऱ्याने दिलेली आहे। तर याच्यावर कारवाई तात्काळ व्हावी ही विनंती।